दिल्ली ही भारताची राजधानी असून सुद्धा मुंबईला भारताची आर्थिक राजधानी का म्हटलं जातं या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ। मुंबई हे सध्याच्या परिस्थितीत देशात सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेलं शहर आहे। मुंबईची लोकसंख्या ही जवळजवळ 2 करोडच्या आसपास आहे। मुंबईमध्ये अनेक आर्थिक संस्थांचे कार्यालय आहेत। उदाहरणार्थ भारतीय रिझर्व्ह बँक, भारतीय स्टेट बँक, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, टाटा समूह, रिलायन्स इंडस्ट्री, गोदरेज इत्यादी बलाढ्य कंपन्यांचे कार्यालय हे मुंबईत आहेत। मुंबई शहर आर्थिक राजधानी होण्यामागे आणखी अनेक कारणे आहेत, परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्री मुंबईमध्ये आहे। मुळात बॉलिवूडचा जन्मच मुंबईमध्ये झाला होता। बॉलिवूडचे वार्षिक उत्पन्न हे जवळपास $3 अरब आहे। मुंबई ही भारतातील सगळ्यात वैभवशाली नगरी आहे, कारण भारतातील टोटल उद्योगांपैकी 25% उद्योग हे मुंबईत आहेत। आपल्या देशाचे टोटल GDP पैकी 5% योगदान हे एकटी मुंबई देते। देशाच्या एकूण समुद्र व्यापारापैकी 40% व्यापार हा फक्त मुंबईतून होतो आणि संपूर्ण देशातून गोळा होणाऱ्या टोटल इन्कम टॅक्सपैकी 30% टॅक्स हा मुंबईतून गोळा होतो। अशी अनेक कारणे आहेत जी मुंबईला देशाची आर्थिक राजधानी होण्यामध्ये मदत करतात। असे व्हिडिओ आणखीन बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब और बेल आयकॉन दाबायला विसरू नका।